नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या टेक्निक माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आले आपण गरम पाण्याचे कुंड बघण्यासाठी आणि हे कुंड आहेत आपल्या संगमेश्वर तालुक्यातील आरवली या गावामध्ये आणि गावाच्या बाजूला म्हणजे हे हायवे रोड आहे, आपला हायवे रोड टाका त्या साईडला मागे जे आपलं मुंबई गोवा हायवे आहे इकडे जस्ट बाजूला इकडे, आणि या हायवेच्या जस्ट बाजूलाच इकडे हे गरम पाण्याचे दोन कुंड आहेत। पाणी आहे, खूप गरम पाणी आहे मित्रांनो, म्हणजे एकदम हात भाजेल असं पाणी आहे। निसर्गाचा एक चमत्कार बघा तुम्ही बोलू शकता। इथे गरम पाणी आहे आणि बाजूला तिकडे थंड पाणी वाहते। दोन कुंड आहेत बघू शकता, इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो। खूप गरम पाणी पाण्यामध्ये उतरलेलं आहे आंघोळी करण्यासाठी। खूप सारे माणसं इथे गावातली माणसं सुद्धा पाण्यामध्ये आंघोळी करण्यासाठी येतात इकडे सकाळी सकाळी, आणि दिवसभर येणारे जाणारे माणसं सुद्धा असतात इकडे। तसेच जे काही गाडी घेऊन जातात साईडने ते सुद्धा येतात इकडे आंघोळ करण्यासाठी। तसेच हे बाजूचे आपले काका आहेत ते पंढरपूरवरून आलेले आहेत इकडे गरम पाण्याचे कुंड बघण्यासाठी। इकडे यायचं असेल तर गुगलवरती सर्च करा आरवली म्हणून, आणि तुम्ही हायवेच्या साईडलाच आहे तर इकडे येऊ शकता। आणि बाजूलाच देवाचं मंदिर आहे इकडे मागे। जे बांधकाम आहे ते आपण कधी केलं आहे ते आपण आता तुम्हाला दाखवतो। मी आता शिलालेखावरती हे पूर्णपणे लिहून ठेवलेलं दाखवतो आपण। इथे हे तारीख लिहिलेली आहे मित्रांनो 24, आणि इथे काहीतरी एक आहे वाटतं हा, आणि हा 1911 मध्ये हे काम केलेलं आहे मित्रांनो। आणि इथे काहीतरी लिहून ठेवलेलं आहे, पण हे पण आपल्याला काय प्रॉपर कळत नाही आहे। हे इथे शिलालेखावरती सर्व करून ठेवलेलं आहे, इथली माहिती कसं काय आहे ते बाजूला तुम्ही बघू शकता। तिकडे आपला जुना हायवे आहे त्या साईडला, आणि इकडे राईट साईडला तुम्ही बघू शकता नवीन हायवेचं काम चालू आहे। दोन्ही हायवेच्या मध्ये हे गरम पाणी मित्रांनो, आज भाजतं एवढं गरम पाणी। तर तुम्हाला सुद्धा इकडे यायचं असेल तर आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये हे आरवली म्हणून जे गाव आहे त्या गावाच्या जस्ट मार्केटच्या जस्ट आधी 2 मिनिटावरती इथे रोडच्या साईडला हे इथे कुंड आहेत। तर यायचं असेल तर इकडे येऊ शकता तुम्ही, आणि हा निसर्गाचा चमत्कार बघू शकता इकडे येऊन। मित्रांनो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। असे नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेत जाऊ। तोपर्यंत बाय बाय।